हाय, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी मालवणात आहे आणि मालवणमधनं म्हणजे माझ्या मूळच्या रेवंडी गावामधनं मी आज मुंडगे गावात जातोय. आमची कुलस्वामिनी भगवती म्हणजे आमची कुलदेवतीच्या ह्याच्या दर्शनासाठी जातोय. तर त्यासोबतच हा व्हिडिओ कंप्लीट करणार आहे मी. तर त्यात तुम्हाला मी पूर्ण देऊळ आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर हा दाखवणार आहे. तर बघूया भगवती मंदिराचं देऊळ आणि आजूबाजूचा परिसर. आपण आता रेवंडीमधनं निघालेलो आहोत. रेवंडी ते मुंडगे असा प्रवास करणार आहोत आपण. 23 किलोमीटर आहे रेवंडी ते मुंडगे गाव आणि 30 ते 35 मिनटं लागतील आपल्याला इकडून जायला. म्हणजे येऊन जाऊन हा पूर्ण प्रवास आहे आपला, तो 30 ते 35 मिनटाचा आहे. ह्याच्यामध्ये जे डाव्या बाजूला जे दिसते ते ओझर विद्या मंदिर कांदळगाव. या शाळेत मी शिकलो आहे 8वी ते 10वी. ह्याच्यानंतर आपल्याला ब्रिज लागेल. हा बघा ब्रिज आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी निसर्गरम्य असा परिसर आहे. दोन्ही बाजूने पूर्ण एका बाजूला खाडी दिसते, नारळाची झाडं दिसतात आहेत. तरी आपण अर्ध्यापेक्षा जास्त मार्ग आपला रोड क्रॉस केलेला आहे. आमची जी रेवंडीची भद्रकाली आहे ती आमची ग्रामदेवत आहे आणि भगवती देवी आहे ती आमची कुलदेवत आहे. तर यामुळे आम्हाला रेवंडीवरनं मुंडग्याला दरवर्षी जेव्हा पण आम्ही येऊ त्यावेळेला आम्हाला मुंडग्यामध्ये यावं लागतं भगवती देवीला पाया पडायला. हा आपण आता मुंडगे गावामध्ये जो रोड स्टार्ट होतो आहे अशा पद्धतीने. पाऊस पडत असल्यामुळे मी बाहेर कॅमेरा ठेवला नाही, आतूनच रेकॉर्डिंग करतो आहे कारण की क्लॅरिटी वगैरे चांगली येणार नाही त्यासाठी. दोन ते 3 मिनटामध्ये आपण देवळाकडे पोचू. हा उतार आहे देवळाकडे जाणारा. मालवणवरनं पण इकडे मुंडग्यामध्ये यायला एसटीज असतात किंवा तुम्ही टमटम किंवा रिक्षाने येऊ शकता. रेवंडीवरनं मालवण 7 किलोमीटर आहे. म्हणजे 23 आणि 7 म्हणजे 30 किलोमीटरचा पूर्ण रस्ता आहे मालवणवरनं मुंडगे गावात यायला. अशा तऱ्हेने आपण देवळाकडे पोचलेलो आहोत. शंभर दिलेले मी आता. हां ठीक आहे सर. इथून स्टार्ट आहे. समोर बघा आपल्याला दिसतंय पूर्ण मंदिर. ही देवीची कमान आहे. बाजूला असे छोटे छोटे हॉटेल्स आहेत. श्री भगवती मंदिर मुंडगे. हे बाजूला जे आहेत ते दीपस्तंभ आहेत. ते 5 दीपस्तंभ तिथे आहेत. बघा आपण आतमध्ये शिरतोय. पूर्ण लाकडी बांधकाम आहे, सागाचं बांधकाम आहे. प्लस बघा त्या बाजूला कोरीव कामं, जुनी कोरीव कामं केलेली आहेत. कलर आताचा केला असला तरी पण कामं जुनी आहेत.
आतमध्ये गणपतीची स्थापना केलेली आहे. हे बघा, हा मुंडग्याचा गणपती आहे. आता आपण देवळात आतमध्ये आलेलो आहे. हेमराज शांताराम मुंडगेकर, देवंडी. बाई तरी कामाच्या आई मला आता टेंडम नसेल तारा मुंगेकर म्हणून त्याचा तुझा लेखो आणि तुझ्या तू पूर्वज लोका भोवत्या भूमी गेलो गेलो त्याचे वाढवलं स्वतः होती कार्यक्रमांना सुख समाधान भेटवलं. आता बोलली हे एकाच्या तुझ्या आनंदाचे दिवस असं त्या दिवसा दिवशी तुझ्या भेटीसाठी लेकरा लिहिली असं आणि ते घेऊन त्या लेकरांची होती भरलेले होते खाना सारी पुढे घालून भरलेली असा ती तू मान्य करून घे. तुझी त्यांच्या घरच्या आकाराची निर्दोषाची वाडा वडिलाची अवलादी पुरुषाची अवलादी मालकाची आज त्यांचे गाव मरेलीची माऊली वशिकाची मुंबा देवीची रखवाली जोडून काही जरी मर्यादी आज त्या लेकरांच्या घर कुटुंबाच्या मुलांच्या व्यवहाराच्या पाठी काय गुणाची करणी कर्तव्याची युवकाची पिढा असली तरी ती भगवती करू आणि जशी आपण राखवानी जोडलं तशी राखवानी जोड करून देऊन त्या लेकरांच्या कुटुंबाला सुखी करू नोकरी धंद्या बळक देऊ तुझ्या फळावर ते लेकरा नोकरी धंद्या निमित्तान रातना दिवसभरासून प्रवास करते तरी त्यांच्या हातापावी सांभाळ करू ही गीता तुझ्या महाराष्ट्रात साथ दिलेली असा हे साथीपासून देतो बच्चाव करून त्यांच्या सगळ्या कुटुंबाची राखणदाखवानी करून तुझा आशीर्वाद दी आणि भेटीची रखवालीची गोटी भरलेली आधी पाहून करून घे. अशा तऱ्हेने आमचं गारणं घातलेलं आहे. गारणं पूर्ण झालेलं आहे. आता आपण पुढे वळूया. पुढच्या बाजूला मी तुम्हाला जे दाखवतोय ती सगळी नावं लिहिलेली आहेत. जे जे देणगीकार आहेत मुंडगे गावाला, जे पूर्ण म्हणजे महाराष्ट्रात जे लांब लांबपर्यंत विखुरलेले आहेत, जे मुंडगे गावातले यांनी देणगी दिलेल्यांची नावं आहेत. तर नावं एवढी आहेत की फलक खूप मोठे मोठे आहेत. तर आपण ते नंतर बघूया. फर्स्ट आपल्याला लेफ्ट साईडने पहिलं देवी भावाई असं लिहिलेलं आहे. दुसरं हे दाखवलेलं आहे ते श्रीदेव जैन नवनाथ लिहिलेलं आहे याच्यावर. ह्याच्या पुढे हे त्यांचं कार्यालय आहे. पुढे ही छोटीशी राहण्याची सोय आहे. हे बघा, आत्ता पण पूर्ण कौलाचं देऊळ आहे. हे पूर्ण लांब लचक देऊळ आहे. नंतर श्रीदेव गिरावळ असं नाव आहे. आता ह्यापुढे आपण मागच्या बाजूला जाणार आहोत. मागच्या बाजूला जो चाळ्याचा देव बोलतात तिथे आपण जात आहोत. तिथे शहाळं म्हणजे नारळाच्या झाडावरनं उतरवलेलं शहाळं दिलं जातं नैवेद्य म्हणून. तर बघूयात. ही देवळाची मागची बाजू आहे. मागच्या बाजूला बघा, ही अशी पाणपोई आहे. पियाचं पाणी आहे. आता चाळ्याच्या देवासाठी आपण पुढपर्यंत चालत जाणार आहे.
एका बाजूने मधून व्हाळ वाहतोय. हे बघा उजव्या बाजूला हे वडाचं जुनं झाड आहे, खूप मोठं आहे, विखुरलेलं. आजूबाजूला चांगलीच हिरवळ आहे. हे बघा आपण देवळाच्या इथे आलेलो आहे. चाळ्याचा देव बोलतो त्याला. तिथे आपण आता शाळं जे ठेवतो ते शाळं उतरवलेलं शाळं असतं, म्हणजे ते जमिनीला न लागता आपण इथपर्यंत घेऊन येतो प्रसादी म्हणून. आता आपण परत बाजूला आलेलो आहोत, मागच्या बाजूला. ही बघा ही अशा तऱ्हेने पूर्ण शेड बांधलेली आहे वर. त्यानंतर आता हे ब्राह्मण देव मंदिर आहे. तर आतमधलं तर काय दिसत नाही, असो. त्याच्या बाजूला अजून एक देव आहे. आता आपण हे जे बघतोय ते श्रीदेव गाय गब्बर असं नाव आहे. त्यानंतर हे त्याच्याच बाजूला श्रीदेव गंगो. त्याच्यानंतर तिसरं लिहिलेलं आहे श्री चिटक्याचा चाळा. त्याच्यानंतर चौथ्याच्यात आपण बघतोय श्रीदेवी अनभवनी. त्याच बाजूला हे क्रिकेटच्या ट्रॉफ्या ज्या मुंडगी गावाने जिंकलेल्या आहेत त्या सर्व आहेत. त्याच्यानंतर आपण जे बघतोय श्रीदेव बेळेपान. त्याच्यानंतर हे मी तुम्हाला स्टार्टिंगलाच दाखवलेले होते ते 4 ह्या दीपस्तंभ आणि एक स्तंभ त्या बाजूला आहे 5वा. त्यांच्यावर अशी नावं लिहिलेली आहेत. आय थिंक सो हे सगळ्या समाजाचे स्तंभ आहेत. आता आपण देवळाच्या बाहेर हे बघा नाश्ता करायला आपण आलेलो आहोत. चहा तर घेतलेली आहे, सोबत चहासोबत मी फरसाण मागवले. नाश्त्याला मिसळ किंवा भजी नव्हती, त्यासाठी फरसाणवर काम चालू होतं. अशा तऱ्हेने माझा नाश्ता पूर्ण करतोय. तर मित्रांनो, मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. थँक्यू.